नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी माझी तुझी रेशीम गाठ या सिरियल चॅनलच्या पुढील नवीन भागामध्ये खूप अशी जबरदस्त आणि इंटरेस्टिंग अपडेट आलेली, तर मी तुम्हाला तीच सांगणार आहे। तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला। तर यशला परी कॉल करून सांगते की आमच्या घरातील पाणी हे सगळं नळाचं वाहूनच चाललेलं आहे, त्याच्यामुळे काहीतरी झालेलं आहे, त्याच्यामुळे तू लवकर ये ना। त्याच्यामुळे यश हा समीरला घेऊन येत असतो, तर समीर येण्यास मात्र नकार देत असतो। त्यावेळेस मात्र यश हा समीरला बळच ओढत घेऊन न्याच्या घरापाशी येतो आणि परीला यशला पाहून परी खूपच खुश होते। यश हा घरामध्ये जातो, तर न्यात येते आणि म्हणते की तुम्ही ते कशासाठी आलेला आहे। तर यश म्हणतो की तुमच्या नळाचं पाणी चाललेलं आहे ना, त्याच्यामुळे मी घरमालक आहे आणि भाडेकरूंना कोणतासुद्धा त्रास झाला नाही पाहिजे, त्यासाठी मी इथं आलेलो आहे। तर न्या म्हणते की तुम्ही काय प्लंबर आहे का हे नीट करण्यासाठी। तर तेवढ्यात यश हा समीरला पकडून घेऊन येतो आणि म्हणतो की हे खूप स्पेशलिस्ट प्लंबर आहेत, हे सगळ्यांची कॉक नीट करतात, त्याच्यामुळे तुमचा पण करतात। आणि यश आणि न्या हे दोघेजण सुद्धा दरवाज्यातच थांबतात। तर तेवढ्यात न्या म्हणते की भाजी करपली वाटतं, तर न्या चाललेली असते आणि पाणी हे सगळं घरामध्ये आलेलं असतं, त्याच्यामुळे न्या घसरते आणि पडते। तर तेवढ्यातच यश तिला पकडतो। तर आता यश आणि न्या ह्या दोघांचा सुद्धा रोमॅन्स तुम्हाला येणाऱ्या भागामध्ये पाहायला भेटेल। तर आता या दोघांच्या प्रेमाला खरीच सुरुवात झालेली आहे। तर तुम्हाला पुढील सगळे काही इंटरेस्टिंग अपडेट जाणून घ्यायचे असतील तर लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। सबस्क्राईब करणं हे फुकट असतं, फक्त मन मोठं लागतं, त्यासाठी सबस्क्राईब, लाईक, कमेंट्स, बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका।